नमस्कार, मास्टर रेसिपीजच्या राम बंधू पाकशाळेमध्ये तुमचं मनापासून स्वागत। आणि पाकशाला सीझन 2 आता सुरू झाला आहे आणि या सीझन 2 मध्ये अजून काहीतरी वेगळ्या प्रकारचे आपण जे राम बंधूचे प्रॉडक्ट्स आहेत तर त्यापासून इन्स्टंटली काय बनवू शकतो ते पाहू। आज आपण बनवू काटेरी पोह्यांचा चिवडा। पटकन बनवायचा। या हे काटेरी पोहे आपण भाजून घेऊ। आता हे काटेरी पोहे आहेत तर हे 500 घ्यायचे आणि समजा हा 50 ग्राम मसाला आहे राम बंधू चिवडा मसाला, तर 50 ग्रामला अर्धा किलो काटेरी पोहे। भडंग करता मुरमुरे जर घेणार असो किंवा दगडी पोहे जर असतील तर ते 600 ग्राम लागतात। हे थोडंसं असं छान क्रिस्पी आवाज आला की गॅस बंद करायचा आणि हे थोडंसं अजून परतून घ्यायचं। नंतर एक काम करायचं की भाजल्यानंतर हे तसंच ठेवायचं नाही। होतं काय की खालचं जळतं, लगेच ते परातीत काढून ठेवू आपण। पंचवीस ग्राम खोबऱ्याचे काप, चवीनुसार मीठ आणि पिठी साखर। आता पुन्हा आपल्याला एक 150 ग्राम तेल गरम करायचं आणि थंड करायचं। दिवाळी म्हटलं की राम बंधू हे अतूट नातं आहे गेल्या कित्येक वर्षापासून, आणि राम बंधू म्हटलं की गुणवत्ता आली, आणि म्हणून मी नेहमी म्हणतो बेस्ट निवडा, राम बंधू निवडा। आता राम बंधू चिवडा मसाला वापरून तयार केलेली ही फोडणी आपल्या चिवडीमध्ये किंवा भाजके पोहे त्याच्यात घालायची। तर साधा सरळ सोपा असा काटेरी पोह्यांचा चिवडा आपण केला राम बंधू चिवडा मसाला वापरून। तर करणार केल्यानंतर चिवडा वाटा, चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, आणि पाहत राहा राम बंधू की पाकशाला। आणि अर्थात त्याला जोड आहे मास्टर रेसिपीची। अरे हो, एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे असं की राम बंधूचे पापड, त्याच्यानंतर लोणची, जे काय प्रॉडक्ट्स आहेत, सॉसेस आहेत आणि मसाले आहेत, यावर भरघोस डिस्काउंट आहे। पण त्यासाठी काय करावं लागेल, राम बंधूच्या वेबसाईटवर तुम्हाला जावं लागेल आणि नोंदणी करावी लागेल। जाणार वेबसाईटला? नक्की जा।